हे बघा, हो व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करा. परत एकदा हसतय का यो आठवण म्हणतो सबस्क्राईब येऊचा ना माझ्या तोंडात कळा. रोलिंग. ओके ऍक्शन. यो व्हिडिओ बघा आणि लाईक करा. असे दोन लाईक करा नाही सबस्क्राईब करा. ना तर सबस्क्राईब येऊचा ना रे तोंडात. मी म्हणतो सबस्क्राईब असं म्हणतो. नको नको नको. तुम्हीच म्हणा. रोलिंग ऍक्शन. यो व्हिडिओ सबस्क्राईब करा. बघलं चॅनल व्हिडिओ सबस्क्राईब म्हणला ना मरे तो भूत हे कसला रे. हो व्हिडिओ सबस्क्राईब करा. कसं मी हो चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा असं म्हणतो. तीच म्हणतो. ओके रोलिंग ऍक्शन. यो व्हिडिओ बघा आणि गझलींचो कोकण चॅनलाक सबस्क्राईब करूक विसरा नको. जर सबस्क्राईब करूंक ना तर रातचो यो झालो. ओके तर मित्रांनो खूप मेहनत घेतली आम्ही या व्हिडिओसाठी. एकदम लाइटिंग लावून खूप चांगली अशी मेहनत घेतली. तर प्लीज चॅनलला आमचे सबस्क्राईब करा. सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा. सगळ्यांना मित्रांना तुमच्या घरातल्यांना भिवा जरा घाबरवा त्यांना. आणि या ग्रावला घंटा दाबा जरा फ्री आ. तुमका काय पैसे जावचे ना तुमचे. 3 वाजता शूटिंग केली तुमच्यासाठी आणि तुम्ही सबस्क्राईब करणार ना. ओके रे. ऐसा कैसा सोता है तुम. वो ये पाँव उधर जाने मांगता है. उलटो रे. बरोबर. तापताय मरे तुम. माझे सगळे मित्र करण, राजेश, विकास आणि आपा आज आम्ही इकडे आलेलो आणि आम्ही खूप मजा केलेली आहे. आणि आम्ही मस्त पैकी आता फोटो काढतो इकडे आमच्या गावाच्या ठिकाणी. चला फोटो काढूया. ओके काढला हा फोटो. मस्त मस्त. ओके ओके जरा मरती त्या गणपती बाप्पा. चला रे सुरुवात करूया. हे भूता हे भूता. इतक्या ना सगळे पॅना बिना स्टेपलर 2 लाईटी भेटत का रे. मोबाईल असा 2 मोबाईल. अरे त्याच्या हाती मोबाईल असा. क्या बात आहे. तर आज आमची शूटिंग रात्री 12 ते 2 पर्यंत होणार आहे. रात्रीचा खेळ चालेल 2. आमचे सगळे मित्र सपोर्टसाठी ऑलवेज रेडी आहेत. आणि भूताला घाबरणारा तो बोर्ड खूप बोर्ड टाकणार.
काय काय चालू केलं पिन घालून चालू केलं नाही मरे पेटांग ना जाग्यावर तो एकदम घ्या आलो मरे असो चालू केलेले आहे तुम्ही जोडू शकता बाहेर आपण जोडतो हे झाला नाही तिकडे चालू केलेले आहे इकडे बघा काय ना रे त्याला शॉक येत नाही कारण मेकअपचा का करूया कोण करतो लोक आम्ही करतोय रे असं नाही कोण हा बघा इलेक्ट्रिशियन आहे मेकअप केलं की कोण भियायचे ना असे हाडान होईल मेकअप एकदम असं रिअलिस्टिक असं. तर गजालींचा ओपन हा आमचा यूट्यूब चॅनल आहे ज्या थ्रू आम्ही कॉमेडी एपिसोड करतो, जनजागृतीच्या वेगवेगळ्या व्हिडिओ करतो, हॉरर फिल्म. तर एक निर्माता एक दिग्दर्शक म्हणून एक खूप डिफिकल्ट असतं की प्रेक्षकांना हसवणं, रडवणं, जनजागृती करणं, घाबरवणं. तर हे आम्ही आमच्या फिल्ममधून करत असतो. तर रात्रीचा खेळ चाले आमचा भाग 1 संपल्यानंतर ठरलं होतं की दुसरा भाग आपण काढायचा. त्यानंतर अमोल देसाई हे भेटले निर्माते. ते बोलले की तुम्हाला जो काही खर्च होईल तो आपण देऊ इच्छितो तुम्हाला, तर तुम्ही तो करा. तर आमची स्टोरी जी होती ती फिक्स झालेली होती. तर म्हटलं आपण करूया. तर रात्रीचा खेळ झाले 1 भाग जिथे संपतो तिकडूनच ती स्टोरी जी आहे ती पुढे चालू होते. राजेश, मी आणि विकास आहे त्यात. करण पण होता पण तो फर्स्ट पार्टमध्ये असल्यामुळे त्याला आपण कंटिन्यू तिकडे दाखवू शकलो नाही. आणि सगळे आम्ही जमलो 8 वाजता सगळे एकत्र आलो. म्हणजे दर एपिसोडला झरेबांबर किंवा दोडामार्ग तालुक्यातील जी काही आमची मित्रमंडळी आहे ती प्रत्येक एपिसोडला आम्हाला साथ देते. सगळेजण तिकडे आले. 8-9 वाजता तयारी सुरू झाली. आणि रात्रीचं जे आहे ते खूप चॅलेंजिंग असतं, खूप डिफिकल्ट असतं शूट करायला. कारण की फर्स्ट थिंग फर्स्ट म्हणजे लाईटिंग प्रत्येक वेळेला लाईट लावावी लागते कारण की पूर्ण काळोख असतो. विकास तर्फे याने खूप चांगलं काम केलं. म्हणजे एवढी मोठी लांब वायरिंग आणणं, हॅलोजन आणणं आणि ते जंगलात घेऊन जाणं आणि तिकडून लाईटीचं जे आहे ते पूर्ण व्यवस्थापन विकास तर्फे याने केलं. आणि प्रत्येक टेकला जे आहे ते आम्हाला लाईटिंग जे आहे ते ॲडजस्टमेंट करून लावावी लागत होती. प्रत्येक टेक सुरू झाला मग तो कट करावा लागायचा. असं 6-7 वेळा व्हायचं कारण की लाईटिंग जी आहे ती व्यवस्थित पडायची नाही. नंतर धूर वगैरे करावा लागायचा. धूर करून आग करून तो वारा यायचा आणि वाऱ्यानंतर तो दुसरीकडे धूर जायचा, असं जायचं. तर खूप सेकंड थिंग म्हणजे रात्रीचं जंगलात जाणं आणि तिकडे शूटिंग करणं. म्हणजे आम्ही थोडे घाबरलेले असायचो. थर्ड थिंग म्हणजे खाली जनावरं म्हणजे साप, विंचू असले प्राणी वगैरे असायची, ते चावण्याची शक्यता असायची. नेक्स्ट थिंग म्हणजे पूर्ण रात्रभर जागं राहून म्हणजे एकदम फ्रेश असल्यासारखं शूटिंग करावं लागतं. म्हणजे असं प्रत्येकाचे जे आहे ते डोळ्यावर झोप यायची तरी पण आम्ही एकदम फ्रेश फील करून आम्ही शूटिंग करण्याचा प्रयत्न करायचो. नंतर कॅमेरा फोकसिंगला खूप प्रॉब्लेम व्हायचे. म्हणजे रात्र असल्यामुळे कॅमेराची सेटिंग ॲडजस्टमेंट खूप व्हायची. त्यामुळे जे आहे ते आम्हाला खूप त्रास झाला त्याच्यात. पण तरी पण आम्ही 3 दिवस याची पूर्ण टोटल शूटिंग चालली. 3 दिवस आम्ही 9 वाजता सकाळीपर्यंत जे आहे ते शूट करून तिकडून जायचो. तर एक वेगळा जो आहे तो एक एपिसोड किंवा वेगळी जी आहे ती एक्सपिरियन्स तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे मी. त्याच्यात लेखक म्हणून, दिग्दर्शक, एडिटिंग मी केली आणि ॲक्टर पण मी आहे. तर बघा हा एपिसोड. आम्ही तुमच्यासाठी असेच आणत आहोत, वेगवेगळं काहीतरी ट्राय करत आहोत. एकच जॉनर म्हणजे कॉमेडीत न करता जनजागृती, कॉमेडी, एक काहीतरी हॉरर आणि लव्ह स्टोरी पण आम्ही पुढे ट्राय करणार आहोत. तर आम्हाला अशीच सपोर्ट करत राहा मित्रांनो. आम्ही नवीन एपिसोड तुमच्यासाठी आणत आहोत. जॉईंट मारत आहे विकास तर्फे. त्यांना शॉक बी कारण येत नाही कारण त्यांच्या हाडामध्ये रक्त नाही. शॉक येऊन रगत सुटलेला आहे. तोंड बघा, हे बघा तोंड तुम्ही झालेलं आहे ते. काय करू कुणा आपलं शेटकर कुणाल बाल कलाकार 1 नंबर झालो रे. झेंडा करण शेटकर झाला का झेंडे? आमचे ते पेड ऍक्टर जे आहेत लाखोचे ते कधी येणार? सेट थोड्या वेळात येणार आहे. कसं त्यांना मेसेज आहे गेला असेल की पेमेंटचा उशिरा. आणि हैसर आम्ही जर ह्या लागलो फ्लॅग लागलो मग हैसून हैसर वॉक टाइमच सुटलो मग अजून आपण आतमध्ये घेऊची लागतो शूटिंग. आतमध्ये म्हटल्या तडकून घ्या ते पण थैसर घेऊची लागतो घेऊया. कारण की चलताना तो मरे 1-1.5-2 मिनिटं तरी चलताना तिची ह्या मग तू घ्या कॅमेरा कव्हर झालो की ते गायब जावं.
तर कसं करतो एका मग ना तू गटार ते गटारात भितूर जातो आणि ते का पण एक दाखयला ना हॅलोजन ना खालसून मारव मग पण सावळी मोठी दिसतली पण तो भूता. ओके. आणि एका विकासाक तो दौरो तडेसून तो आता भूता डोला उचून हॅलोजन मारव बॅक साईड पण तो ह्याच्यावर पट्टा कमा नाही विकासाक नाही तर विकासाक कळतलं थंय कोण हा तो असंच दाखव गोष्ट. हा काय ते का रे नाहीतर तो मग ना कोणाकडे तरी देऊन ह्या करूच लागतो आपण. चला ये चला ये चला हळू कर मला ह्या आपलं राजाचं हुशार काय ना आता आपलं ह्या बंद करून हैसूनच बंद करूया का थैसून बंद करूया. चल बंद तेसून बंद होता ना. ओके कसं बंद होतं ना बरोबर. चला ये चला ह्याच्यातलं बारक्यातलं ना घरातली लाईट असलेली व्हाईट करण बघ आता फुल ह्या दिसला मला तो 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 वरते वरते वरते. हा येस येस तसं बंद पण ऐक तरी ह्यांचं ह्या मेन मरे आपला त्याचा रंगवचा रंगव पण बाकीचे सीन घरातून बाहेर पडतात ते घेऊया ना. थोड्यांचे कमेंट दिले की वा चांगलं झालं मस्त झालं. ह्याचं सगळा श्रेय म्हणजे आमचे निर्माते मनीष सावंत आणि अमोल देसाई. कारण यांच्यानी जे फिल्मसाठी त्यांच्यानी निर्माते ते जावं आणि त्यांच्यानी ती प्रोड्यूस केल्यामुळे एवढी मोठी फिल्म तुमच्याकडे आम्ही आणू शकलो. आणि एक जे प्रोड्युसर होते आमचे अमोल देसाई त्यांची एक म्हणजे आवड आहे त्यांना म्हणजे रात्रीचं खेळ चाले आणि रात्रीचं एक हॉरर सीन करूचं असं त्यांच्याने आमका सुचयला आणि त्याच्यावरसून मनीष सावंत यांनी ती फिल्म पुढे कंटिन्यू करूया असं त्यांचे निर्णय घेतलो. आणि मेन म्हणजे काय की रात्रीची शूटिंग करूची म्हणजे खूप हे असतं प्रॉब्लेम. मेन म्हणजे काय लाईट इफेक्ट असतं. आपणा कसं आमचा लोकेशन होता एक घर सोडून त्याच्यानंतर आम्ही जंगलात जातो. तेव्हा जंगलात जाताना कसा की थंयसर आपणाक लाईट इफेक्ट होय. आमच्याकडे एव्हाना आमच्याकडे आता सध्या तर जनरेटर नाही हा. त्याच्यामुळे आमका अशी तडजोड करूची लागली की लांबपर्यंत वायरचा वापर करून त्याच्यानंतर आपणाक थुई सगळी सेटल करून लाईट त्याच्यानंतर इफेक्ट देऊचे पडले. त्यानंतर जेव्हा आम्ही धूरचा वापर केलो धूर जेव्हा सोडलो मागे तेव्हा पण आपणाक इतकी ह्या लागले इफेक्ट ते मागणं झाडाच्या मागणं तो इफेक्ट देऊन त्याच्यानंतर ते शॅडो कसं दिसतलो धुवरचो. त्याच्यानंतर ते ह्या मारतलो आम्ही कॅमेरा खुसून अँगल लावचो दूरसून तेव्हा इफेक्ट दिसतलो काय ना लाईटचो. इतक्यासुद्धा आपणाक बारीक बारीक आमका बघूचा लागला. आणि त्या करणं महत्त्वाचा होताच आमका कारण ती फिल्म तशी आमका दाखवची होती. कुणाल त्यांच्या चेहऱ्याला झुमत हे शूटिंग काढलेलं घर चालू आहे शूट हा बरोबर. 2 मिनिटं बोला ना. हा सांग काय कसं वाटतंय तुम्हाला शूट? हो आज रात्रीचा शॉट आहे हा शूट घेतोय आम्ही. एक वेगळी फिलिंग आहे मजा येते आणि एकदम हॉरर एकदम आवडणार तुम्हाला. आमच्या काच आहे झूम करता का तुम्ही कुठे होता पहिल्यांदा? हो मध्ये होता. राजेश यांचा लाइटिंग सगळे घेऊन विकास तर्फेने सगळं इकडे लाइटिंगचं सामान. येस येस ओके ओके. कोणाची वायरिंग कोणाची? इलेक्ट्रिशियन असलं ना वायरिंग भय ना. ओके मारलं का वायर आता भियाच आहे ना मग मला भय दिसतात भैर भय. आणि ही जागा डेंजर हा काय रे? ही जागा डेंजर ना. मी डेंजर आहे मी.
पाणी कर काळा आणि ह्या घाल काळा आणि ह्या घाल काळा ओतलं ना जेव्हा रक्त खूप वाहतं ना जास्त जास्त काळा आई शपथ मस्त हा, करण करण भारी भारी भारी. पाणी घाल त्याच्यात मेन हे का रक्त काळा डार्क काळा पावर बरं जबरदस्त जबरदस्त. तांबडा कलर ह्याच्यामध्ये होय मी तेच असलो रे. लाल कलर फक्त मध्ये तांबडं शेडिंग बारीक. लाईट पिरियड कोण माझ्याकडे आतो हा तुता तो गेलो ह्याची लाईट बघ कशी पडत रे कॅमेऱ्याची पट्ट ह्याची बघ कसलं दिसत. ह्या आपला कंट्रोल करता मर पण फार असा फार चालू. आपण थोडीशी लाईट होईल रे ह्या गोष्टी कारण हॉरर हा ना. बारा वाजतले हो काय कोण कोण काय पुढच्या विचारत हे कसलो दिसत बघ रे होईसून तो. आई शप्पथ जरा बाजू राव करण करण जरा बाजू राव. आई शप्पथ जास्त लोकांना घाबरू नाही काय भूत बी काही नसतं हे सगळं केलेलं आहे भूत तयार. खोटं भूत दाखवा बघे दाखवा बरोबर आम्हा पाणी. तुझा डायलॉग लक्षात आम्हा तुका डायलॉग लक्षात आम्हा तुझा ओके काय मला पिझो इतकं काय बी आता हे पिझो करलो ते खुळ पैसे ते मला पैसे वाचतात त्याचे भूताचं खुळखुळून होतं पिझो करलो किती भिया देते काय त्यातला काय नसतं कोणतरी पाठसून मनीष वाट बघतो पिझो करलो कट. ओके ओके फाइन. सायलेंट रोलिंग ऍक्शन. राजा खरं रे तुम्ही किती वाट बघतो तुमची माते ह्या पिझ्झा का भियालो म्हणे तुझं काय मोठं वर आहे मोठं कर मारतो काय माहिती मला आपल्या बाळाचं खुळू वाटतं मला खुळू वाटतं खुळू काय वाटतं म्हटलं याच्या केशार हात मारले बरे चिल्लर पैसे घ्यायला खुळू वाटतं तर करूच होता ह्याच्यामुळे ते लागलं ह्याका होतो भिवतो मला कळला मी ह्याका भिवत होतो आणि ह्याका मी सांगून खुळखुळ वाचता म्हणून कळला मी माका वाटलं हो भियातलो बघला ह्यानी कळला बरं किशात आहात ती चिल्लर जास्ती झाला ना रोलिंग ऍक्शन. अरे पण राजा झाला काहीतरी झाला काय कर्म सांगता हे पिझो ओके मस्त. ओके एका जरा असं राहून तिकडे दंडी सावय दिसतलाय माईक घेऊ रे माईक खेळलो माय समोरसून मार लाईट समोरसून साईडून नाही घेते काय पेटता तडे तर तितकं दिसणार ना तो समोरसून दिसतो ना त्याचं उजवड दिसतात रे ह्याचो दिसतात खंय दिसता जे समोरसून मार म्हणजे कळतो रोलिंग झाल्या रोलिंग रोलिंग ऍक्शन. ए साहेब ए बाबा मित्र कोण आहे जातलोय मध्ये आधी खरं सांगायचं ओगीच नको 12:15 वाजले पिशे पण जातलो आता काय घेतलं हल्लो आला दितालात का आता वांगडा हो जवळ भारी तर पिशे पण बघ जातलो
आता काय घेतलं हल्लो आल्या दितालात का आता वांगडा घेऊ हो जोर भारी मारे परत ऍक्शन बाबा जातलंय मग होय तर. 12:15 पर्यंत मरे कट काय ना बघ माझी बॅटरी मी घेतली मी जातो मी जातो म्हणजे माझ्याकडसून 1000 लागू ना 1000 रुपये 2000 चल हो मी माझ्याकडून याच्याकडून बघ हा झाला रे बोला चल शब्द दिला खरे बोलतात का मग इतकी बरोबर वरात झाली असं वरात कोण कोण रे पळा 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 ती तड तड बघ या असं कसं कंदील धरत थांब ना पदरात लाईट दिसा होईना ते सातान गेलो बरे तो लाईट दिसायची कोण दिसा फुल घ्या रात्रीचं खेळ चाले हो जर तुम्ही काय एपिसोड बघूंक ना जाल्यार बघा आणि त्याच्यात मी भूताची भूमिका घेतलेली आहे समजल्यात मा आणि खतरनाक भूत म्हाका बघून सुद्धा भय दिसलो मी 2 दिवस घराच्या बाहेर अजिबात पडांक ना कारण शूटिंग झाली ती आमच्याच घराकडे त्याच्यामुळे मी सुद्धा घराच्या बाहेर पडांक ना आणि आता तुम्ही बघूंक ना मुद्दम बघा आणि मस्तपैकी व्यवस्थित झालो आणि रातभर म्हणजे 5:30 वाजतासर आम्ही ती शूटिंग घेतली अक्षरशः पाय हात पाय सबन वळान गेले कारण आम्ही अगोदर कामासूनच दिलेलो आणि त्याच्यामुळे लायटिंग तर इतको प्रॉब्लेम की फोकसच पडाना आणि ह्या एपिसोडात काय आला भूतच मी आणि तो एपिसोड बघूनच म्हाका भय दिसांक लागलो मी काय केलो दुसरे दिवस परत बघलो तरी म्हाका भय दिसांक लागलो आणि 2 दिवस तरी मी घराच्या बाहेर अजिबातच सरांक ना ते मनीस थंय काजी लटका होतो ते अजून मी त्या काजीकडे जांक न्हू भयच दिसता जाल्यार कुठचं भूत आहात तुम्ही काय भूत बी काय नसता नाही पण हे आता भूतच आहे कुठचं तयार केलेलं आहे भूत आणि भूत हे कोणाकोणाला भी होतं जे जुगार खेळतात त्यांना भी होतं दारू पितो त्यांना दारू भी पितात होतं. भी होतं गुटखा खेळतो त्यांना भी होतं घाबरतो घाबरवतो त्यामुळे दारू पिऊ नका गुटखा खाऊ नका पान खाऊ नका आपल्या दारू पिऊ नका सगळ्यांना सोरो पिऊ नका आणि जे आपल्या पालकांना वगैरे त्रास देतात त्यांना हे भूत भी होणार त्यामुळे बरोबर ना भूत हे फ्रेंडली भूत आहे हे ह्यो आता सीन ना रे चल भूत जा मरत येते भूतम बाबा चला जा वडा ना काय रे हे दिसत खडेसून घे रे असो 5 खडेसून लायटर हो BTS काढतात काळो घातलो ह्याचं काय दिसतलं रे ना ही लाईट बरी दिसते असा मग ही अशी खेळायची का वरती फक्त ह्या अशी अंडी फोडूची मोठ्या ना ओके रोलिंग मी टाइम रोलिंग सायलेंट काय रे जाऊन निजा गेलो बाप मारतो ना परत रवाक चांगला तुमका म्हणतलो ते नाटका कोण परत ऐकतो काय गेलं कितकं बघत आहे टाइम लागतो ही गेम मिली ती बघलं मस्त नवीन गेम मिली केलंय तू डाउनलोड फक्त मरे असं ह्या करीत राहा बिग फुटतात ते आता नवीन जातं शिरीट बघ ना स्कॅनिंगचा
भारी मारता इली? नाही. कळली मग कशी काय हा ते वरती फोडूची बरं ते काय बोलते जरा कळा नाही का विषय. ओके ओके जरा मला ती त्या बाजूला ओके असं त्या बाजू येस येस अरे न दाखव रे राजा खूप येतला माहिती चलत होतो येतला आणि बोलतला काय त्या पुढे अरे रे खडे राहतोय खडे हा ह्या आणि ह्यो क्रॉस जातलो ते कोण साईडचे कोण ना उईतून हाडलाय माझा का ते जाताना मी आणि उईसर येतो नाही पिसून आता असं परत ना काय रे इलाय बाबा हडलंय रे का मी गेलो लाईटर कसलं दिसताना मी ते काढलो मी आवाज जात हो पोस्टरला आहे मी म्हणतो त्याचा नका हो पोस्टरला ऍक्शन अरे ते रिॲक्ट अरे बरा केलं बाबा तो विकास हाडलाय मा विकास मागा गावलो एका मिया झाडलो इथं भेटलो आम्ही तो माझ्या पाठसूनच येता हा मी आवाज जाऊन येतो कोण रे एक काम करूया तुझं बघूया आम्ही नक्की कोणतो उभी राहून रे तो आत्ता गेलो म्हणा भूत सध्या आमचं झोपलंय जरा त्यांच्या जग मारलं नाही घराकडे एकदम माझा टिकटॉक व्हिडिओ मस्त आला कोणाचं भूताचं चालू असतं नका हल्ला ना हा म्हणून ह्याला पेमेंट कमी आणि बरोबर. आम्ही कुठे ह्याला नेत नाही माझे 35 म्हणत होते याला 20 रुपये द्या. हे रंगरंगोटी इकडे नको तिकडे करतो म्हणून ह्याला कुठे नेत नाही चांगली वस्ती खराब करण्याचे म्हणजे करण शेटकर. भूताचा पाठसून बघ हाफ चड्डे रे हे हिरव्या चप्पल घालून भूत असली ही भूता रोलिंग ऍक्शन अरे हिला आणि विकास रे ते काढले ना विकासाकच भूक येईल गावलो मागा तो तेकाच घेऊन येईल येता येतो आम्ही आवाज हो काय का काय करतो तो धर तुझं झेंडा धर. भारी बरं एकदम भारी माईक बघ रे खय पाव दिसतो तो दिसता बघ दिसता ओके रोलिंग रोलिंग ऍक्शन काय पिझो काय आहे काय इलो तुला जाण त्या पाटाचं आता काहीतरी झाड झाला हाड हजार हाड तर आणि तो मनीष कुई गेलो ते का बोलाय निघलो का घरा बोलाय 1000 रुपये ते काय सांग देऊ मनीष कुई केलो अरे तुका वाजले कितके 12:30 वाजले मरे तर 12:30 तुका येऊन सांग झाला आता 1:45 झाले तरी तुझे पोचतोच ना पिझो तुका मी सोडून तो मनीष हाडू नको तर थुईसून जा. अरे त्रिस खेळ चाले लाइटिंगचं सेटअप चालू आहे श्रीयुत आपले करण शेटकर नमस्कार आणि आमचा धीरज जाधव आणि राजू शेटकर आणि कुठे राहिले रे आहेत घालूचे प्रॅक्टिस कर अरे वा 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 मस्त एक नंबर लोकेशन आहे मस्त लोकेशन आहे आणि इकडे आमचा कंदील घेऊन
दाखव बघू. 5:30 वाजले इतको ना इतके जागरण करून आणि एक तर म्हाका दुसरे दीस ना अर्जंट काम होता म्हणजे कार्यक्रम होतो एक पेटी वाजवण्याचो एक ह्या होतो शो होतो आणि त्याच्यासाठी म्हाका जावचो होता. तर मनीषाक मी एक पिन मारीत राहू मनीष जरा बघ म्हणे माझा जरा बेगीन घे म्हाका जाव आहे सकाळी परत उठान तुम्ही न्हिदतला गाडी आहे म्हाका जावता लागतला ह्या मी असं सांगतोय मनीषाक तरी म्हणजे नाही जातलं रे ते टेन्शन घेऊ नको जातलं आता तुझं पहिले घ्यायची नंतर मग तुझं आलं की घरात जा म्हणा सांगलो असे घरात जायचं 5:30 वाजले तुमका सांगा. आणि पहिली जो मनीषान कॅरेक्टर केलेला बघा त्या मनीषान कॅरेक्टर म्हाका सांगलेला पहिले ती मराचो तो सीन हा ना झाडाला लटकाचो तो मराचो सीन ती कर म्हणा लागलो बरं म्हटला. आणि नंतर काय त्याचा चाळावला काय कळाक नाही म्हाका आणि नंतर म्हणालो ना आता कॅन्सल झालेला त्यामुळे तो मराचो मी बघतोय काय तो ती जितोच राव म्हणा लागलो. आणि किती काय करतो हे साहेब काय हट्ट कसं वाटतंय तुम्हाला एवढं आता वाजले 3 झोप येते आणि काय नाही आणि आमचे कॅमेरामॅन 3 वाजता तुम्ही शूटिंग करता. मला ती सवय आहे 3 वाजेपर्यंत. आणि हे असे काय मग झोपाळू झोपा म्हणजे असिस्टंट डिरेक्टर जमत नाही. आणि आमचे राजेश सर काय वाटतंय तुम्हाला झोप येते कशी काय उद्या परत ड्युटीला जायला पाहिजे. नमस्कार मनीष सर डिरेक्टर मी सध्या भूत झालेलो आहे सध्या. हे काय रे लिक्विड कसलं लिक्विड नो पाणी लिक्विड वासिलो मला ओनली पाणी हा ओनली पाणी नाही रे शी मला काय फुटात बिटात ना माझ्या. हे पाणी मारून तर आम्हाला जागा ठेवायचा प्रयत्न करतो. तुम्हाला पाहिजे पाणी शी ह्यावं काय आणल्यानंतर तर या धूर करण्यासाठी सध्या स्मोक इफेक्ट देण्यासाठी आमच्या भूताने भूत महेशांनी इकडे हे परिश्रम केलेला अरे बाबा आता ह्या करूचा ना यो हे आता पेटवू नको असा खूप हा असा घालतो वाला स्मोक इफेक्ट वा मला हातला काय हे ऐकलं हय भाई हय फोकस करतो तू फोकस हय कर रे. भूताला थंडी लागते म्हणून त्याने सध्या वाव एक हळीसलो कर हा येस या केरा कधी राहिल्यात रे आगी सगळं घातल्यात एकदम घातल्यात आणि रवला का त्याच्यावरती पाणी स्प्रे मारता पाणी आहे हाडाला बी पडतो ना ब्रिगेड सोपू नका जरा होत रे अर्धी इतकी वाटली का पाणीच ना का विदर्भात राहतात का तुम्ही पुरे हे काय माहित काय तरी सांगायला का सगळं पाणी हाडूच ना अजिबात. आता धुपटासून मरे तो क्लिअर होता कळला धुपटा दिलो बा त्या क्लिअर झालं. रोलिंग ऍक्शन. केली सांग काय करायचं तीन स्टार्ट केली 3 शूटिंग. बापरे किती होतं शूटिंग चालू रे 11 10:30 10:30 वायरिंग सुरू केली. कसं माहिती आहे बो वायरिंग 10:30 11:30 12:30 दीड अडीच आणि आता 3 बाबा आणि बा आणि सर हॅलो भैया ह्या तुम्ही कंटाळतात बा तू कंटाळ हे 7:30 वाजता मला रंगवलेलं आहे आणि उद्या मला कामाला जायला पाहिजे ऑन ड्युटी 24 तास. त्याचे पैसे
चल चल चलत राहा, फास्ट चलत राहा, फास्ट फास्ट. रोलिंग सावकाश आणि थोडे बघ, पहिलं उभं राहा, असं पुढे पुढे बघ आणि मग थोडे बघ. हा ऍक्शन. रोलिंग ऍक्शन. कट कट कर. रोलिंग ऍक्शन. किती? 3:49. 3:49. आता काय फायदा, आळस इल्लेलं तो मेन होता. मला थोडं काम नाही आता. मग ते पाचांग सकाळी कामाक जातलं शिवले. काय झालं पिक्चरचे शूट केले ना रे. बहिणीर सकाळी सौम्य निदान परत बहिणीर 8 गेले म्हणे. रोलिंग जरा पाठसून ये धावत पाठसून ये. पाटकडे जा अजून. ओके रोलिंग ऍक्शन. आणि रंगकाम करणान केलेलं आहे. त्यांनी कसलो कलर हाडलेला काय माहिती. तो परमनंट 2-4 दिवस माझ्या तोंडार रावलो. कामार गेलो तर म्हाका विचारता काय रे हनुमंताचं काम केलं, रात्री नाटकाक गेल्लं अशें विचारूंक लागले. मी करणाक विचारलं अरे म्हटलं रंग लायलेय कसलो, तर म्हणालो गणपतीचो. ते म्हटलं माणसा दा. तो म्हटलं रंग जायना ना, म्हाका 8 वाजले आणि कामाक जावंक उशीर जालो. घास तू 2 दिसांनी मग कलर गेलो. अरे पेलो तो पिझरीन धुता रे, तो ऑइल पेंट नो रक्त. अरे खेच्यात घालत पाणी खूप जातं. ह्यो कोणी हाडलो रे ग. ओके शूटिंगचा दुसरा दिवस आहे आणि पहिल्या दिवशी शूट तुम्हाला मजा सांगतो. हे भूत झालेलं आणि इकडे लाल कलर केलेला, इकडे ब्लॅक कलर. पण जो राजेशने चुकून दुसरा कलर आणला परमनंट. आणि 4 दिवस मी कामावर गेलो नाही. 4 दिवस घरी होतो आणि पूर्ण सगळा लाल कलर. हे बघा हा पेंटर आमचा माहित असतो त्याला सगळं मुद्दाम केलेलं आहे. आणि मग तो 4 दिवस कामावर गेला नाही आणि ज्याला त्याला जे भेटायचे अरे काय झालं तर हनुमानाचा पार्ट होता म्हणून त्याला परमनंट कलर मारलेले त्याला इकडे. बाकीचं सफेद कलर होतं तो लगेच गेला. काय ना 50 एकर जमीन हा माझी. आमच्या घरा असा की जरा जास्त वाटतं. हा हो ब्राईट खूप दिसत रे वरती. हो जर असं मारलेलं ना ते झाडा तर बरं दिसतं नव्हतं रेड कलर.
पण ह्यो आता इफेक्ट भारी इलो बरं ह्या झाडा. हॉरर इफेक्ट दिलो ना तर तुका ह्याचं गोल्डन होय रे, गोल्डन कलरचं हॉरर इफेक्ट. मग ह्यो जरा कमी करूया म्हणताय का? हो कमी करूया. हॅलोजन ती निजायची ना, किती वाजले? 11 वाजले. दिसणार ना पुढची ती बघ आग पेटली कशी दिसता. चांदणा पड. तर ओके, लाईट वगैरे सगळं सेट आहे इकडे. 2 लाईट आणि तिसरा म्हणजे मला इकडे आता वर चढायचं आहे, त्यामुळे एक शिडी लावून वर चढणार आणि तिकडून असं डेड बॉडी कशी डेंजर हा. पण हयसर आता ना कसं चढतो सीडी आणि ह्या खालचा क्लिअर इथून तुमचा चला व्हा ना. ओके ओके. ना काय उडवली नको. आधी मुल्ला खाल्ला रे फक्त. डोळ्यावर खळे मार. निसन लांग दावा केली रे पुरे कॅमेरा दे आधी बाबा. ते कॅमेरा उडवून दिशी. हा गडबड आहे. नाही ती निसन आपतात भाई पुरे पुरे रे. शिडी लायता तो मे ते शिडी मेन बरे. मस्त लायले चढाव आहे रे वरती एकदम खतरो की गिलाडी सारखे. मी चढायचो बरं तू. मी आलं तर माझा सीझन नाही तो. ह्याचा ईदला सज्जड आहे. गळ्यात घाल गळ्यात. डायरेक्ट हाते लायरे हाते खाण्यात चट्टल होतं. हाती ता सगळा हाते खाल्ले किती झेजूर चट्टल आहे मध्ये ते. तसे हा चल चल. ओके ओके डन डन. दूर करूया नुसतं दूर करतोय. तू काम तुला अडे करू नका. सगळं एकदा या सगळं आता लगा सायलो तो. सायल्याची पाना काहीच ना अशी जातली. हा ते काय एक्सपिरियन्स आहे रे बऱ्यापैकी. बसतो चढांग ना तो. त्याच्या पुढे जरा थे, त्याच्या पुढे जरा थे. थांब इतक्यात नको. खाण्यावर निजाव आहे कळला. नीट बघूया रे. असं कॅमेराची बॅग कॅमेराची. होय हातात खाण्या. पुढेच बाहेर जरी गेलो ना पाटकडे उडाव शेती ना. ना एकट्यान धरूचा पडटा त्या त्या खाल्ल्यावर बसा. शॉर्ट अर्धो घेऊचो पडटलो. बांधून दौरूया नाही तर दौरोय कळना. आणि त्या साईडीन तकली अशी करू खालती. माणसांनी तकली उडवची. हा तकली अशी खालती करू वैरे. आणि तकली वरतून असं त्याच्या ह्या पडताला ढगा आमच्या. काय रे म्हणे बस बस. या साईडीन तुझ्या पायांक कोणीतरी धरूचा पडता. असं आहे मरा. ए लॉक जमतले मला. याने सुसाईड बिसाईड केल्यान म्हणा. जरा त्या बाजू सर का. ओके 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 बरोबर. कसली दिसता रे तडेसला बॅकग्राऊंड. बॅकग्राऊंड ऍक्शन वरसून घेतले तर बरं दिसतं. रोलिंग रोलिंग ऍक्शन. खय आणि विकास रे का कितकं वगत लागतंय का. अर्धो तास झालो आता ह्या हाटता. झेंडो हाटतलो भूताच्या यानी थरथर तो वाचतलो. तो मर्द मराठा होय रे. तो माणूस होय. कोणाक भियेना ना काय ना. कोणता येऊ नये. भूत येऊ नये का सूद येऊ नये.
आम्ही तुका कोणाक भिया तुका. विकास मेलो बाहेर करा. ओके रे. ऐसा कैसा सोता है तुम तर वो ये पाँव उधर जाने मांगता है. उलटो रे. बरोबर. सोप आहे. तापता है मेरे तुम. यो हात दिसत ना ना ह्याच्यावर मानी हो या खाण्यार तुझ्या या खालची आणि काय झालं होय रे. अडे बघतीये मान अडे सुन कर ते डोळे दिसा होय ह्या अशी अशी येतो पाय खालतो डोळे उगते ते डोळे धापते मी त्या एपिसोड मध्ये नसलेलं कॅमेरा बॅग होता त्यामुळे जे काय घडा होता तर मी सगळा बघून माका हसांग होता. पण जे विषय आता आमच्या राजूभाईंनी सांगले की पेंटिंगचो विषय म्हणजे त्याचं रंगकाम तर असं अचानक झाला की पेंटिंग भूत तर रंग व्हाया. आता पेंट नसल्या कारणानं आता हट्टलं गेलो तो अचानक मग आम्ही गणपती करतो पण तो गावलो चुकान तो म्हटलं तसंच मग हाडया काय असा आता घेऊन येऊया आणि ते काय एकदा रंगवूया आणि तिने जो विषय सांगला ना आता ना की मी बाहेरच पडाक ना तर बाहेर पडायचं कारण तर त्यांनी सांगले तर खरं कारण की त्याच्या तोंडाचा कलरच जांग नसलो 2 दिवसात त्याका लागान तो तोंडाक बांधान फिरा आणि कसा काय फिरा तो त्याचा त्याका माहीत. तर मी बॅक कॅमेरा असल्यामुळे सगळा माझ्या निदर्शनात हे होता. आमचे मनीष भाई अतिशय मस्तपैकी त्यांच्यानी ही स्टोरी हे केलेली क्रिएट केलेली. त्याच्यानंतर आणि ह्योच मेन आमचा विषय होतो काहीतरी वेगळा करूचा काहीतरी वेगळा लोकांका दाखवचा हो आमचा विषय होतो. तो विषय आम्ही तुमच्याकडे मांडलो तो तुमका आवडला आणि त्याचबरोबर की लोक थोड्या जणांनी विचारला की अरे तू ना एपिसोडमध्ये मी जो पहिलो एपिसोड होतो रात्री सखे झालेचो जो पहिलो एपिसोड होतो त्याच्यात मी पहिली कट झाले म्हणजे तडसून थंयसर रोल संपलो. त्याच्यानंतर ह्या एपिसोडमध्ये दाखवताना जरा प्रॉब्लेम येऊन लागलो त्याका लागान मी नसलेलं ह्या एपिसोडमध्ये. पण आमचे लाईटमॅन विकासभाई म्हणजे एकदम घडघडीत माणूस त्यांच्यापासून 2-3 पावटी लाईट पेटाक ना तो विषय जाऊ नये. पण त्याच्यानंतर लाईट पेटली खडे काय करून त्यांच्यानी लाईट चालू केली एकदा आणि जे लाईटीचं बी सगळं कसे प्रसंग होते ना बाबा मनीषाक वरती काजीर चढून बाबा त्याका मेल्लोलं दाखवचं होतो आणि परत त्याच्या कपाळावरसून रगात होता. बाजूक लाया आणखी कपाळावर फुल होते फुल होते डोळे बंद कर. आणखी पुढे डोळ्यावर हिला तरी चालतं रे ती पिंजरात हवा. ओके पटकन गेला ती सुकतली लगेच. शिडी काढ शिडी. ऍक्शन ऍक्शन. मनीषाचो मोबाईल मरे मोबाईल उसरा मनीष को तो कोई रे तो मनीष मनीष कोई रे मनीष हो कोई मनीष विका हे बघ काय था यम असा करतो सर फ्लॅश चालू करा ना. ओके फ्लॅश कुठे कशी चालू जाते रे तुझी साहेब. पहिलीच करू माहिती तो व्हिडिओ चालू करतो आता सैरा वैरा रात्री खेळताना मेलाय मरे मी ना डायरेक्ट दोनही धर मारते का मार रे ह्या मार भाई वरसून कर आणखी वरती का मार मध्ये दोन्ही हात धर असंच धर असं दिसलं ना वाईट वर पुढे ये काय दिसत वाईट वरती
मी दिवसाचं ना रोलिंग इतके मला बाद झालंय का इतके घेतोय लागी अरे फक्त पायच दिसते ना त्याचे बाकी इतकं त्याला किती दवरल्या लोळत खालती पोझिशन बघ कशी आहे रोलिंग चौकास झटके मारीत मारीत रोलिंग ऍक्शन आउट जाऊ होत रे येऊ ना अजून आणि लाय टाकाय दे बघ चौकास झटके मारीत मारीत रोलिंग ऍक्शन काय करते रे फिरणार ना आता पाड पडला ते माणसाक हे करणं ना जनावराक करत कर भूत करते का चल आज मेकअप आर्टिस्ट आपला आला नाही त्यामुळे मेकअप नाही आहे आणि हा एकच पड्डा आहे तो पाटकडेतून शॉट घ्यायचा असला तर पाटकडे फिरवावा लागतो आणि पुढे घ्यावं लागलं की पुढे फिरवावं लागतं ओके चल भूत तयार झालं आपलं सस्ते का माझी बेदूच्या अरे बेदून घे बरं चलतो हो चलतो हो चलतो आत्ताच कुठेतरी आमचं पॅकअप झालेलं आहे त्यामुळे सगळी तयारी पॅकअपची रात्रीचा खेळ चालेल टू बी कंटिन्यू हो आणि माझ्या चेहऱ्यावरचा हे लाल कलर आता ते सर ते 3-4 दिवस नाही जाणार मग ब्रश घ्या आणि घासा सकाळी तर आम्ही सगळेजण एकत्र येऊन शूटिंग करतो पण कुठेतरी कुठे ना कुठे आम्हाला कमी राहते म्हणजे कुठेतरी लागतं की लगेच जाऊन काहीतरी आणावं लागतं किंवा कुठेतरी मॅनेजमेंट करून जे आहे ते काम करावं लागतं तर प्रत्येक वेळेला राजू शेटकर यांचा मुलगा आपला आहे कुणाल शेटकर यांनी खूप म्हणजे प्रत्येक एपिसोडमध्ये तो आमच्यासोबत असतो म्हणजे तो सध्या स्कूलला जातो आणि स्कूलवरून आल्यानंतर तो इतका म्हणजे एक्सायटेड असतो की शूटिंग कुठे आहे काय आहे नक्की मी येतो बघायला आणि आम्हाला आल्यानंतर लेन्स बदलताना कॅमेरा बॅग किंवा आम्हाला पाणी द्यायचं असलं म्हणजे प्रत्येक कुठेही कुठचाही विचार न करता तो तिकडे असतो या रात्रीचा खेळ झाले सुद्धा त्याला आई झोपायला बोलवायची पण पूर्ण जागरण करून त्याने आमच्यासोबत तो राहिला आणि आम्हाला खूप मदत केली प्रत्येक एपिसोडमध्ये करतो तर त्याला पण मी धन्यवाद म्हणेन आपला करण विकास राजेश विराज राजूभाई मी ट्राय करतो तुम्हाला काहीतरी नवीन देण्याचा आणि जास्तीत जास्त तुम्हाला एंटरटेनमेंट करायचा खूप लोकांचे मेसेज पण आले की तुम्ही काय करतात की काल्पनिक हे करतायत तुम्ही काल्पनिक किंवा लोकांनी आहे ती अंधश्रद्धा पसरवली तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही काल्पनिकच फिल्म आहे सगळ्या जे फिल्म्स आहे ते काल्पनिक आहे कॉमेडी एपिसोड आमचे थोडे जे आहे ते बेस्ड ऑन ट्रूमध्ये पण आहे म्हणजे काही घडलेले जे आहे ते आम्ही कॉमेडी म्हणून करून टाकतो पण हॉरर जी ही आहे ती पूर्णपणे काल्पनिक आहे ह्यांनी कोणी विश्वास ठेवू नका फक्त मनोरंजन म्हणूनच तुम्ही ती बघा आम्ही पुढे जाऊन मोठा एक फिल्म करणार आहोत त्याच्यासाठी सगळ्या फील्डचे दिवस रात्र भीती घाबरणं सगळे फील्डचे आम्हाला एक्सपिरियन्स यावं अनुभव यावे म्हणून आम्ही सगळ्या फील्डमध्ये ट्राय करतोय विकासचा सीन होता तो कंदील घेऊन जातो तिकडे आणि जे भूत जे आहे ते फ्लॅश होतं तर त्या सीनसाठी लिटरली 15 टेक झाले आमचे 10 ते 15 टेक झाले तो सीन जो आहे तो येतच नाही होता लास्टला 2 जे सीन आहे ते परफेक्ट झाले आणि नंतर एडिटिंगच्या वेळेस समजलं आम्हाला की करंटची जी बॅटरी आहे म्हणजे बॅटरी फ्लॅश होते आमची नंतर ते भूत जे आहे ते एकदम आलं आणि गायब झालं असं वाटायचं पण फ्लॅश दिसल्यामुळे आणि जो करंटचा आहे तो हात दिसला त्यामुळे खूप आम्हाला प्रॉब्लेम झाले तो जो आहे तो सीन पूर्ण काढून टाकावा लागला मला तिकडे वर चढवलेलं ते खूप शिड्या
शिडी आणा, तिकडे लावा काजूला, त्या वर चढा आणि तिकडून मग मला ते तिकडे राहता येत नाही होतं. नंतर जे आहे ते रक्त खाली. तर करण शेटकर याने खूप चांगली भूमिका इकडे केली, कारण की तो ऑफ कॅमेरा होता, कॅमेऱ्याच्या पाठीमागे होता आणि प्रत्येक गोष्टीचं जे आहे ते ॲडजस्टमेंट करणने केलं. कुठचंही गोष्ट असू दे करण तिकडे होता आणि ते सगळं मॅनेज जे आहे ते करणने केलं. कारण की राजेश, मी, विकास आणि आपला राजू जो आहे तो शूटिंगमध्ये होतो, त्यामुळे आम्ही शूट चालू झाल्यानंतर ॲक्शन म्हटल्यानंतर आम्ही काय करू शकत नव्हतो. नंतर तो करणार होता तो करण होता, त्यांनी खूप चांगलं असं मॅनेजमेंट केलं. आणि झरेबांबर किंवा आपल्या दोडामार्ग तालुक्यातील मित्रमंडळ जे आहे ते प्रत्येक वेळेला आमच्या शूटिंगला किंवा आमचे काहीतरी असा एक प्रोजेक्ट असलो तिकडे धावून येतात आणि चांगली खूप म्हणजे कुठच्याही परतफेडीची कुठची भावना न ठेवता चांगली अशी मदत करतात मित्रांनो. तर त्यांना पण खूप मी धन्यवाद म्हणतो. आमचे येणारे प्रोजेक्ट आहेत त्यामध्ये पण आम्हाला तुमची खूप गरज आहे, तर त्यामध्ये पण तुमची साथ भेटेल अशी आम्ही मनात आमच्या भावना आहे. भेटेलच तुमची साथ, अशीच साथ राहू द्या मित्रांनो आणि असंच प्रेम देत राहा. धन्यवाद. तर मित्रांनो, हे आम्ही एक भूतावर आणि हॉरर अशी फिल्म केली तुमच्यासाठी मनोरंजन करण्यासाठी. पण खरं असं काय नसतं. कोकण जे आहे आपलं खूप सुंदर आहे. आम्हाला एक नवीन एक्सपिरियन्स पाहिजे होता. एक फिल्म मेकिंगची आमची टेक्निक पॉलिश करण्यासाठी आम्ही हा एक प्रयोग तुमच्यासमोर सादर केला. अशा गोष्टींना घाबरून जाऊ नका. केवळ मनोरंजन म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे, त्यामुळे भूत प्रेत किंवा असं पश्चातचं काही नसतं. तुमच्यात ठेवून टाका. व्हिडिओ बघा, एन्जॉय करा, तेवढ्या पुरती मजा घ्या आणि विसरून जा. चला बाय बाय. गझल कोकण करून तुम्हाला खूप शुभेच्छा. बाय बाय.